नमस्कार, मी आकाश मोरे, ईगल क्रॉप सायन्स इंडस्ट्री कंपनी प्रतिनिधी. शेतकरी बांधवांनी काशेगाव दक्षिण सोलापूर या ठिकाणी घेवड्यावरती प्राईम प्लसचा फवारणी केली होती. त्या फवारणीचे रिझल्ट शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार मालक. हा, नमस्ते सर. आपलं नाव? मी उत्तम संभाजी सातपुते, मुक्काम पोस्ट काशेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आपण या घेवड्याला काय फवारणी केली होती? माझ्या शेतामध्ये घेवड्याचं पीक होतं सर. 183 नंबर घेवडा होता. हां, अंकुरचा घेवडा लावलेला होता. हो. आणि पाठीमागच्या एक 8 ते 15 दिवसाच्या पाठीमागे जे ऊन पडलेलं होतं ना, हां, त्या उन्हामध्ये अशी पानं पिवळी जरद झालेली होती याची. मग काढून जो प्लॉट काढून टाकण्याच्या मनस्थितीमध्ये होतो. हां का? आणि संग्राम जाधव आमचे काशेगावचे दुकानदार, त्यांच्याकडून प्राईम प्लसचा एक 500 मिलीचा बॉक्स आणून मी एक बॅरल करून फवारलो होतो. आणि त्याचा रिझल्ट मला कमीत कमी 4 ते 5 दिवसामध्ये 75% पुढे रिझल्ट मला दिसून आला. हो का? सध्या दिसत आहे बघा, ही तुम्हाला पानं मोठी झालेली दिसत आहेत, काळे झालेले दिसत आहेत. कमीत कमी 75% चौथ्या दिवशी रिझल्ट आला आहे मला. अजून 100% रिझल्ट आलेला नाही याचा. प्राईम प्लस बद्दल तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगताल? कारण कसं आहे बघा, आता शेतकरी बंधूंचं काय, आता बाजारामध्ये अनेक प्रोडक्ट असतात, औषधाच्या कंपन्या असतात. कारण हे तर औषध आहे. प्राईम प्लसचं जे मिळालं ना, रिझल्ट मला एकदम चांगली वाटली बघा सर. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता? बाकी शेतकऱ्यांना काय, त्यांनी वापरावं. तुमचा कांदा असेल, तुमचं शेवग्याचं पीक असेल, तुम्ही कुठल्याही पिकावर घेऊ शकता. तुम्हाला अगदी 3-4 दिवसामध्ये त्याचे रिझल्ट मिळून जातील. ठीक आहे, धन्यवाद.